नमस्कार, आज आपण सुपर सिंपल आणि सुपर टेस्टी असं कॅरेमल ब्रेड पुडिंग करणार आहे. इझी क्विक एगलेस विदाउट अवन अशी ही रेसिपी आहे. परफेक्ट पुडिंगसाठी इथे मी शेवटी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा. अगदी 4 इन्ग्रेडियंट्स आणि 4 स्टेप्स आहेत. कॅरेमलसाठी 1/4 कप साखर, पुडिंगसाठी ब्रेड क्रम्स 6 ब्रेडच्या स्लाईसचे, कस्टर्ड पावडर 3 टेबलस्पून, साखर 1/2 कप, बेकिंग टिन घेतलेला आहे 7 इंचा, जर बेकिंग टिन नसेल तर तुम्ही काचेचा बाउलसुद्धा वापरू शकता, दूध 2 कप. इथे मी ह्या कंपनीची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. पावडरमध्ये ऑलरेडी व्हॅनिला फ्लेवर आहे, त्यामुळे व्हॅनिला इसेन्स घालायची गरज नाही. आता आपण कस्टर्ड पावडर, साखर, ब्रेड क्रम्स, दूध मिक्सरमधून काढून घेणार आहे. साखर कॅरमलाइज करण्याची अगदी सोपी पद्धत मी इथे वापरणार आहे. 1/4 कप साखर पॅनमध्ये घ्यायची, मंद आचेवर साखर ही मेल्ट होऊ द्यायची आहे. आपण काही जण यामध्ये पाणी सुद्धा घालतात, पण त्याची काही गरज नाही. मधून पॅन हलवत राहायचं आहे, त्यामुळे साखर एकसारखी कॅरमलाइज होते. चमचा किंवा स्पॅच्युलाचा अजिबात वापर करायचा नाहीये. आपली साखर ही हळूहळू कॅरमलाइज होत आहे. परफेक्ट अशी आपली शुगर कॅरमलाइज झालेली आहे. टीन मध्ये ओतून टीनचा बॉटम आपण आता कव्हर करून घेणार आहे. टीन आता आपण साइडला ठेवणार आहोत. पुडिंगसाठी आपण मिक्सरमधून काढून घेतलेले मिश्रण पॅनमध्ये घ्यायचे आहे. मिश्रण हे सतत हलवत राहायचे आहे. आपण मिश्रणात गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिश्रण हे लगेच थिक होतं. आपण यामध्ये ब्रेड क्रम्स घातलेले आहेत. ब्रेड क्रम्स घातल्यामुळे पुडिंगला चांगले बाइंडिंग मिळते. आणि यामध्ये आपण कस्टर्ड पावडर घातलेली आहे. कस्टर्ड पावडरमुळे जेलीसारखे पुडिंगला टेक्स्चर येते. मिश्रण हे आपले दाटसर होत आहे. आता आपण ते टिनमध्ये ओतून घ्यायचे आहे. मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. आता आपण हे मिश्रण एकसारखे करणार आहे. क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे पुडिंगला. व्यवस्थित अशी एक लेवल आपण करणार आहे. परफेक्ट अशी आपली लेवल झालेली आहे. आता आपण टिन एक दोनदा टॅप करणार आहोत. टॅप केल्यामुळे जे मिश्रणामध्ये बबल्स असते तर ते निघून जातात. टिनला फॉइल पेपरने घट्ट असे सील करून घ्यायचे आहे.
स्टीमरसाठी मी एक कढई घेतलेली आहे. एका कढईमध्ये स्टीलची रिंग ठेवायची आहे. रिंग बुडेपर्यंत पाणी घालायचे आहे. आपण पुडिंग हे 20 ते 25 मिनिटं ठेवायचे आहे. पुडिंग करताना पुढील टिप्स लक्षात ठेवा. पहिली, कॅरॅमल करताना गॅस हा मंद आचेवर असला पाहिजे. दुसरी, कॅरॅमलचा कलर हा साधारण अंबर येलो असायला पाहिजे. जास्त डार्क ब्राऊन झाला तर कॅरॅमल चवीला कडू लागते. तिसरी, टिनमध्ये मिश्रण घालताना टिनला तेलाने किंवा बटरने ग्रीस करायची काहीही गरज नाही आहे. चौथी, ब्रेड क्रम्स करताना मी ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. कडा तशाच ठेवला तर चवीत काही फरक पडत नाही, पण पुडिंगला डार्क रंग येतो. आपली 25 मिनिटे झालेली आहेत. आता आपण ते काढून घेऊया. पुडिंग हे रूम टेम्परेचरला आणायचे आहे. रूम टेम्परेचरला आल्यानंतर ॲटलीस्ट 2 तास फ्रीजमध्ये आपण ठेवायचे आहे. आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे. मस्त असं आपलं पुडिंग सेट झालेलं आहे. आता आपण ते सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी अलगद असे काढून घ्यायचे आहे. इझी क्विक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. घरातले पण तुमच्यावर जाम खुश होतील. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.